नाही, मी स्वतः इथे फिटिंग वगैरे पाहिली. एकदा फिटिंग छान वाटते मला. आपली इन्सुलेशन वगैरे टाकून वगैरे अजिबात ओपन मध्ये कुठे बायपास वगैरे त्यांनी काही केलेलं नाही, काय नाही. सध्या तरी मला व्यवस्थित आहे आणि गाडी एकदम स्मूथ चालते. गाडीमध्ये काय फिटिंग मध्ये एकदम ओके. आता जाणवलंच नाही की बाबा ती असं वाटतं कंपनी फिटेड गाडी झाली हा, अशी मला वाटतं ही गाडी कंपनी फिटेड एकदम छान झालं. मस्त वाटलं.